नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश एज्युकेशनल ग्रुप कोपरगाव वैजापूर येवला अंतर्गत सुतवणे स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वैजापूर, यश कोचिंग क्लासेस कोपरगाव, यश सायन्स अकॅडमी येवला व यश अकॅडमी वैजापूरच्या माध्यमातून मी इनामदार सर मॅथमॅटिक्स पार्ट सेकंडचा चॅप्टर नंबर 1 कॉम्प्लेक्स नंबर MHT CET साठी घेऊन तुमच्या समोर उपस्थित झाले. मित्रांनो, 11th स्टँडर्ड मध्ये मॅथमॅटिक्स 2 या सेक्शन मध्ये पहिला चॅप्टर आहे कॉम्प्लेक्स नंबर. तो या ठिकाणी आपण MHT CET साठी बघणार आहोत. सो लेट्स बिगिन द चॅप्टर. सो कॉम्प्लेक्स नंबर ह्या चॅप्टर मध्ये आज आपण इम्पॉर्टंट कन्सेप्ट्स, फॉर्म्युले अँड रिझल्ट्स आपण या ठिकाणी बघणार आहोत. सो लेट्स स्टार्ट द इम्पॉर्टंट फॉर्म्युले अँड रिझल्ट्स. सो या ठिकाणी बघा, एनी नंबर विच इज इन द फॉर्म ऑफ z is equal to a plus bi, z is equal to a plus bi where a and b are real numbers and I is equal to under root of -1 is called a complex number. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल तर जो नंबर ह्या फॉर्म मध्ये आहे, कोणता फॉर्म आहे बघा, z is equal to a plus bi आणि z is equal to a plus bi जर तुम्ही बघितला या ठिकाणी हा a आणि हा जो b आहे दे आर रियल नंबर्स. मीन्स z is equal to बघा 2 plus 3 आणि i. लक्षात आलं, 2 इज रियल नंबर, 3 इज रियल नंबर. त्यानंतर व्हॉट इज दिस i? दिस i इज इमॅजिनरी पार्ट. i काय, हा इमॅजिनरी नंबर आहे. दॅट इमॅजिनरी नंबरची व्हॅल्यू काय आहे? द व्हॅल्यू ऑफ i इज अंडर रूट ऑफ -1. सो लक्षात आलं, व्हॅल्यू ऑफ i इज अंडर रूट ऑफ -1. सो वी गेट व्हॅल्यू ऑफ i स्क्वेअर इज इक्वल टू -1. किती लक्षात? म्हणजे हा जो कॉम्प्लेक्स नंबर आहे z इज इक्वल टू 2 plus 3i हा कॉम्प्लेक्स नंबर आहे. त्यामध्ये हा जो पहिला पार्ट आहे 2, दिस इज कॉल्ड एज रियल पार्ट. याला काय म्हटले गेले? रियल पार्ट म्हटले गेले. रियल पार्ट. रियल पार्ट इज डिनोटेड एज RE ऑफ Z. आणि हा जो दुसरा पार्ट आहे ना 3i, दिस 3i सेकंड पार्ट, दिस इज कॉल्ड एज इमॅजिनरी पार्ट. व्हाट इज दिस? दिस इज कॉल्ड एज इमॅजिनरी पार्ट. इमॅजिनरी पार्ट आणि इमॅजिनरी पार्ट जो आहे इट इज डिनोटेड एज IM ऑफ Z. इमॅजिनरी पार्ट ऑफ Z म्हणजे कॉम्प्लेक्स नंबर. सो रियल पार्ट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर अँड इमॅजिनरी पार्ट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. या ठिकाणी तुमच्या लक्षात येत असेल ज्यावेळेस Z इज इक्वल टू फक्त A असेल, ज्यावेळेस Z इज इक्वल टू फक्त A असेल, मीन्स त्यावेळेस bi ची टर्म असणार आहे. त्यावेळेस हा कॉम्प्लेक्स नंबर विल बी अ प्युअर रियल नंबर. प्युअर हा रियल नंबर असणार आहे. येते लक्षात. Whereas when the complex number Z is only contains bi imaginary part, त्यावेळेस या कॉम्प्लेक्स नंबरला आपण या ठिकाणी बोलणार आहोत प्युअर इमॅजिनरी कॉम्प्लेक्स नंबर. येते लक्षात. म्हणजे या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं, ज्यावेळेस रियल नंबर आपण या ठिकाणी कॉम्प्लेक्स नंबर मध्ये फक्त रियल पार्ट असेल, त्यावेळेस कॉम्प्लेक्स नंबर हा प्युअर रियल नंबर असेल. येते लक्षात. Whereas द कॉम्प्लेक्स नंबर मध्ये फक्त इमॅजिनरी पार्ट असेल, त्यावेळेस त्या कॉम्प्लेक्स नंबरला प्युअर इमॅजिनरी पार्ट या ठिकाणी आपण बोलणार आहोत. अशा प्रकारे या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल व्हॉट आर RE ऑफ Z, रियल पार्ट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर, IM ऑफ Z इज इमॅजिनरी पार्ट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. आणि कधी प्युअर रियल असणार, कधी प्युअर इमॅजिनरी असणार, हे देखील या ठिकाणी आपल्याला लक्षात आलेलं असेल. So let's go to point number 2. In any complex number Z equal to A plus bi, A is called the real part denoted as RE of Z and bi is called as imaginary part and it is denoted as IM of Z. आताच आपण ह्या ठिकाणी बघितलेलं आहे. त्यानंतर आपण पुढच्या पॉइंट कडे चाललो बघा. In any complex number A plus bi if b is equal to 0, म्हणजे b is equal to 0 असेल तर हा पार्टच नसणार आहे. म्हणजे इमॅजिनरी पार्ट ज्यावेळेस नसणार आहे त्यावेळेस त्या कॉम्प्लेक्स नंबरला प्युअरली रियल नंबर या ठिकाणी आपण म्हणणार आहोत. देन द कॉम्प्लेक्स नंबर इज कॉल्ड प्युअरली रियल नंबर. Whereas point number 4, whereas in any complex number Z is equal to A plus bi, if A is equal to 0 means it does not contain the real part, then the complex number is called purely imaginary number. त्यावेळेस त्या कॉम्प्लेक्स नंबर आपण काय म्हणणार? प्युअरली इमॅजिनरी नंबर या ठिकाणी आपण बोलणार आहोत. Then we go to point number 5, conjugate of complex number Z is equal to A plus bi. हा जर कॉम्प्लेक्स नंबर असेल then its conjugate denoted by Z bar is given as Z bar is equal to A minus bi. म्हणजे या ठिकाणी बघा इमॅजिनरी पार्ट ऑफ Z जो आहे ना
त्याची साइन आपण चेंज करणार आहोत. वी आर गोइंग टू चेंज द साइन ऑफ इमॅजिनरी पार्ट, है ना. वी आर नॉट गोइंग टू चेंज द साइन ऑफ रियल पार्ट. वी आर गोइंग टू चेंज द साइन ऑफ इमॅजिनरी पार्ट इन टू फाइंड द कॉन्जुगेट. या ठिकाणी लक्षात आलं बघा, z इज इक्वल टू 2 + 3i जर असेल तर z बार इज इक्वल टू असणार आहे 2, है ना, 2 - 3i. या ठिकाणी लक्षात आलं z इज इक्वल टू, या ठिकाणी फक्त 4i असेल तर लक्षात आलं z बार विल बी इक्वल टू -4i. इथे लक्षात, बिकॉज इट डज नॉट कंटेन्स रियल नंबर पार्ट. सो z इज इक्वल टू जर 5 असेल तर z बार विल बी आल्सो इक्वल टू 5 बिकॉज इट डज नॉट कंटेन इमॅजिनरी पार्ट. त्यामुळे साइन बदलण्याचा काही प्रश्न नाही. या ठिकाणी तुमच्या काही एक्झाम्पलच्या माध्यमातून है ना कॉन्जुगेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर कसं फाइंड करतो ते आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. लेट्स गो टू पॉइंट नंबर 6. त्यामध्ये प्रॉपर्टीज ऑफ कॉन्जुगेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. प्रॉपर्टीज ऑफ कॉन्जुगेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर या ठिकाणी आपण समजून घेत आहोत. तर प्रॉपर्टीज काय आहे बघा, या ठिकाणी म्हणतात बघा, इफ z इज एनी प्रॉपर्टी नंबर 1, इफ z इज एनी कॉम्प्लेक्स नंबर दॅट इज a + bi, मग त्याचं जर आपण कॉन्जुगेट फाइंड केलं तर z बार इट विल बी इक्वल टू a - bi. आणि ह्याच कॉन्जुगेटचा पुन्हा आपण बघा z बार है ना, z बारचा पुन्हा आपण कॉन्जुगेट फाइंड केला, त्याला आपण म्हणतो कॉन्जुगेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. इट विल बी a + bi and that will be equal to z. लक्षात आलं. या ठिकाणी z बार है ना, z म्हणजे या ठिकाणी समजून घ्या. या ठिकाणी बघा, जर या ठिकाणी एखादा कॉम्प्लेक्स नंबर आहे z, त्याचा जर आपण कॉन्जुगेट घेतला आणि त्या रिझल्टचा पुन्हा जर आपण कॉन्जुगेट घेतला, इट विल बी अगेन अ कॉम्प्लेक्स नंबर. दॅट इज पॉइंट ए, है ना, दॅट इज पॉइंट ए. त्यामध्ये बी पॉइंट बघा, इफ z इज इक्वल टू z बार, इफ z इज इक्वल टू z बार देन इट इज प्युअर रियल नंबर. आपण एक्झाम्पल मध्ये या ठिकाणी आता बघितलं होतं आपण, है ना. इफ z इज इक्वल टू जर आपण 5 असेल तर z बार विल बी आल्सो इक्वल टू 5 बिकॉज इट डज नॉट कंटेन इमॅजिनरी पार्ट and so there is no need to change the sign of a real part, because while finding conjugate we have to change the sign of imaginary part. त्यामुळे त्याला म्हटले गेले प्युअर, and this is example of point B. if z is equal to z bar then z is purely real number. त्यानंतर C बघितलं आपण. या ठिकाणी बघा, if z is equal to जर या ठिकाणी 5i आहे बरोबर, आणि मग या ठिकाणी लक्षात आलं what will be z bar, it will be equal to -5i. So लक्षात आलं माइनस साइन remains as it is. What is this 5i? It is equal to z. So लक्षात आलं if z bar is equal to -z then लक्षात आलं this is a pure imaginary number. So it is a pure imaginary number. त्यानंतर पॉइंट नंबर डी मध्ये म्हणतो बघा z + z bar is equal to twice real part of z. z + z bar is equal to twice real part of z. म्हणजे जर या ठिकाणी आपण बघितलंय फॉर एक्झाम्पल बघा, डी चं ऑप्शन, डी ऑप्शनचं या ठिकाणी एक्झाम्पल आपण बघतोय बघा, इफ z इज इक्वल टू नॉट z बार, इफ z इज इक्वल टू या ठिकाणी आहे बघा 2 + 3i बरोबर, आणि देन या ठिकाणी लक्षात आलं बघा z बार विल बी इक्वल टू 2 - 3i. z जर 2 + 3i आहे तर z बार विल बी 2 - 3i. मग या ठिकाणी बघा प्रॉपर्टी आपण डी पॉइंट करत आहोत, z + z बार. सो z + z बार विल बी 2 + 3i + 2 - 3i. If you open the bracket, it will be 2 + 3i + 2 - 3i. So लक्षात आलं, +3i - 3i gets cancelled. So it is equal to 2 times 2, and 2 times 2 is equal to 2 times real part of z. 2 times real part of z. So लक्षात आलं, जर आपण कॉम्प्लेक्स नंबर आणि त्याचा कॉन्जुगेट ऑफ कॉम्प्लेक्स नंबरचं ऍडिशन केलं, इट इज ऑलवेज इक्वल टू 2 times रियल पार्ट ऑफ z. 2 times रियल पार्ट ऑफ z. इथे लक्षात. आणि मग याच पद्धतीने बघा, या पद्धतीने ते म्हणताय का if we subtract the complex number and its conjugate, and complex number आणि its conjugate जर आपण या ठिकाणी सबट्रॅक्शन केलं तर काय होतं बघा, ते या ठिकाणी आपण एक्झाम्पलच्या माध्यमातून समजून घेऊ बघा. z2 + 3i, so z bar will be 2 - 3i. z - z bar केलं तर या ठिकाणी मायनस येणार. So after opening the bracket, it will be 2 + 3i - 2 + 3i. So +2 - 2 gets cancelled. So it is equal to 3i + 3i. That is 2 times 3i.
And what is this 3i? It is the imaginary part of z. What is that 3i? It is equal to imaginary part of z, and so we get the z minus z bar is equal to 2 times imaginary part of z. These are the properties. या प्रॉपर्टीज आपण या ठिकाणी समजून घेत आहोत. एक्झाम्पलच्या माध्यमातून तुमच्या लक्षात येत असेल, म्हणजे आपल्याला या प्रॉपर्टीज डायरेक्ट आपण पाठ करणं आपल्याला या ठिकाणी कंपल्सरी आहे. सिमिलरली बघा या ठिकाणी म्हणता z1 प्लस z2 चं जर आपण कॉन्जुगेट घेतलं, if we take conjugate of z1 plus z2, it will be conjugate of z1 bar plus conjugate है ना plus z2 bar. z1 plus z2 bar is always equal to z1 bar plus z2 bar. Similarly for subtraction, z1 minus z2 bar जर आपण बघितला, it is always equal to z1 bar minus z2 bar. इथे लक्षात. Similarly for multiplication and similarly for division. म्हणजे लक्षात आलं, ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन सेम साठी आपण लक्षात आलं. फ्रेंड्स, कॉम्बाईन ऍडिशन, सेपरेट ऍडिशन, कॉम्बाईन सबट्रॅक्शन, सेपरेट सबट्रॅक्शन, कॉम्बाईन मल्टिप्लिकेशन, सेपरेट मल्टिप्लिकेशन, कॉम्बाईन डिव्हिजन, सेपरेट डिव्हिजन ही सेम असणार आहे. सो लेट्स गो टू नेक्स्ट पॉइंट. पॉइंट नंबर 7 बघा. Two complex numbers are said to be equal if their real and imaginary parts are equal. That is, they want if z is equal to z1 is equal to a plus bi and z2 is equal to c plus di. या ठिकाणी दोन कॉम्प्लेक्स नंबर म्हणते बघा, z1 is equal to ते म्हणतात a plus bi and z2 is equal to c plus di are any two complex numbers. ते म्हणतात then z1 will be equal to z2 if and only if and only if कधी if and only if their real parts are equal. आणि म्हणजे या ठिकाणी लक्षात आलं, the real part of z1 is equal to real part of z2 and imaginary part of z1 is equal to imaginary part of z2. येते लक्षात. म्हणजे या ठिकाणी लक्षात आलं, the real part of z1 is equal to real part of z2 म्हणजे काय, a is equal to c and imaginary part म्हणजे काय, that is या ठिकाणी लक्षात आलं b is equal to d. या ठिकाणी लक्षात आलं, दोन कॉम्प्लेक्स नंबर हे जर इक्वल असतील तर त्यांचे इमॅजिनरी पार्ट हे इक्वल असणार आणि त्यांचे रिअल पार्ट हे इक्वल असणार, म्हणजे सेम असणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी तुमच्या लक्षात येत असेल. लेट्स गो टू पॉइंट नंबर 8 बघा. पॉइंट नंबर 8 मध्ये इंटिग्रल पॉवर ऑफ आय या ठिकाणी बघतो आपण. त्याचे काही एक्झाम्पल या ठिकाणी लक्षात द्या. पॉवर ऑफ आय मध्ये लक्षात द्या, व्हॅल्यू ऑफ आय स्क्वेअर इज ऑलवेज इक्वल टू -1. बरोबर. जर इव्हन पॉवर आला ना, इफ इट कंटेन्स इव्हन पॉवर आणि इव्हन पॉवर असेल तर त्याला इन टर्म्स ऑफ आय स्क्वेअर आपल्याला या ठिकाणी कन्वर्ट करायचंय. म्हणजे लक्षात आलं बघा, i⁴ can be written as i² bracket square. So it will be -1 bracket square is equal to 1. त्याचप्रमाणे नंबर 2 मध्ये बघितलं, wherever power is even, so it will बघा i²⁻³ so लक्षात आलं, it is -1⁻³. so लक्षात आलं -1³ is equal to -1. इथे लक्षात इव्हन पॉवर असताना. नंबर 3 i⁸ आलं, so it can be written as i²⁸8/2 is 4. so it is equal to -1⁴ is equal to 1. इथे लक्षात. या ठिकाणी लक्षात आलं बघा, नंबर 4 मध्ये if i⁻ या ठिकाणी 10 आलं, so it will be i²⁵ and that is -1⁵ will be equal to -1. या ठिकाणी तुमच्या लक्षात येत असेल बघा, ज्यावेळेस ट्वाइस है ना 2 यांच्या फॉर्मॅट मध्ये असेल म्हणजे i⁴, i⁸ तर रिझल्ट हा 1 असणार आहे बघा. रिझल्ट काय असणार आहे, 1 असणार आहे. इथे लक्षात. आणि मग या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल, या ठिकाणी आपल्याला सांगितलं i² इज इक्वल टू 1 आहे. सिमिलरली जर ऑड पॉवर असेल है ना, इफ देर इज ऑड पॉवर जर असेल तर बघा या ठिकाणी बघा i³ असेल तर आपण स्प्लिट करणार. कसं स्प्लिट करणार, i² into I. We know that value of i² is -1. So -1 into I will be equal to -I. ऑड पॉवर. नंबर 2 चा एक्झाम्पल बघितलं, i⁵. So i⁵ मध्ये आपण काय करणार, एक I आपण बाजूला घेणार. So it will be i⁴ into I. So i⁴ can be written as i² bracket square into I. So it will be equal to -1 bracket square into I. So it is equal to -1 bracket square is 1 and 1 into I is I.
या ठिकाणी बघा ऑड पॉवर असेल तर आपण कसं वर्कआउट करणार हे तुमच्या लक्षात येत असेल. पण काही स्टँडर्ड व्हॅल्यूज आहे ते आपल्याला पाठच करायचे डायरेक्ट. आय स्क्वेअर इज इक्वल टू -1, आय क्यूब इज इक्वल टू -i आणि आय रेस टू 4 इज इक्वल टू 1. या व्हॅल्यूज ज्या आहेत त्या खूप वेळेस आहे ना रिपीटेडली या ठिकाणी यूज होणार आहे. त्यामुळे या व्हॅल्यूज आपल्याला बाय हार्ट पाठ करून ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपण या ठिकाणी चाललो बघा पॉईंट नंबर 9. जनरली आता आपण जे काम केले ना तेच या फॉर्मॅट मध्ये बघा. आय रेस टू 4n असेल. n 1 2 3 4 काही घ्या है ना. 4n म्हणजे 4 चा टेबल असेल इथं. 4 1 4, 4 2 8, 4 3 12. तर त्यावेळेस व्हॅल्यू किती असणार आहे 1. मग या ठिकाणी लक्षात 4n प्लस 1 आलं म्हणजे कसं 5 आलं आय रेस टू 5 है ना. 4 1 4, 4 प्लस 1 5, आय रेस टू 5 आलं आय असणार. आय रेस टू 9 असेल 4 2 8, 8 प्लस 1 9 आय असणार है ना. तर 12 प्लस 1, 4 3 12 प्लस 1 13 आलं म्हणजे या ठिकाणी लक्षात येत असेल आय रेस टू 5 इज इक्वल टू आय रेस टू 9 इज इक्वल टू आय रेस टू 12 इज इक्वल टू समजतंय ना आय रेस टू 17 इज इक्वल टू आय रेस टू 20 आणि इज इक्वल टू आय. म्हणजे या ठिकाणी काय झालं बघा पॉवर है ना. या ठिकाणी 4 2 है ना 2 2 जा 4, 2 2 जा 4 प्लस 1 है ना. 2 2 जा 4 प्लस 1 इथं या ठिकाणी बघितलं 2 4 जा 8 प्लस 1. या ठिकाणी 2 इथे लक्षात इथं 13 पाहिजे होतं. सो लक्षात आलं या ठिकाणी है ना. 2 3 जा 12 प्लस 1. या ठिकाणी बघितलं 2 4 जा 16 प्लस 1 आणि या ठिकाणी 21 पाहिजे होतं. म्हणजे लक्षात आलं 2 5 जा 20 प्लस 1 म्हणजे रिझल्ट असणार आहे अशा प्रकारे. या ठिकाणी आज आपण बघितलं जर 4n प्लस 1 जर असेल पॉवरला तर आय रिझल्ट असणार आहे. आणि 4n प्लस 2 असेल तर आता आपण बघितलं बघा 4n म्हणजे काय आय रेस टू या ठिकाणी आपण n च्या जागेवर 1 घेतलं. 4 1 जा 4, 4 प्लस 2 इज 6 is equal to I raised to 4 to the 8, 8 plus 2 is 10. So I raised to 4 to the 12, 12 plus 2 is 14. Then I raised to 4 4 the 16, 16 plus 2 is 18. So it is equal to I raised to 4 5 the 20, 20 plus 2 is 22. असं असेल तर रिझल्ट येणार आहे -1. येथे लक्षात या गोष्टी तुमच्या लक्षात आले पाहिजेत. या गोष्टी तुमच्या लक्षात आले पाहिजेत. या ठिकाणी कसं ऑपरेट होत आहे हे तुमच्या लक्षात येत असतील. सिमिलरली आपण लक्षात ठेवणार 4n प्लस 3 जर असेल तर -i आहे ना. हे स्टँडर्ड रिझल्ट जे आहेत 4 हे आपल्याला बाय हार्ट करून ठेवायचे आहे. आपल्याला परफेक्टली पाठ करून ठेवायचे आहे जेणेकरून आपण या ठिकाणी शॉर्टकट आणि फटाफट मध्ये आपण याचे आन्सर पर्यंत आपण या ठिकाणी आपण पोहोचू शकतो. सो लेट्स गो टू पॉइंट नंबर 10. इफ z1 इज इक्वल टू a प्लस bi देन इट्स मॉड्युलस और ॲब्सोल्यूट है ना. या ठिकाणी बघा दोन शब्द आहे मॉड्युलस और ॲब्सोल्यूट है ना. हे दोन शब्द डिनोटेड बाय mod of z is given as mod of z is equal to under root of a square plus b square. काय आलं mod of z is equal to under root of a square plus b square. Mod of z is equal to under root of a square plus b square. For example, z is equal to या ठिकाणी बघा 2 plus 3 आहे. Then what will be mod of z? Mod of z will be under root of 2 square is 4 plus 3 square is 9. So it is equal to under root of 9 plus 4 is 13. इथे लक्षात समजतंय. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी आलं बघा z is equal to 4 minus 5i. Then what will be mod of z? Mod of z will be under root of 4 square is 16 आणि plus minus 5 square is 25. So लक्षात आलं या ठिकाणी. So it is equal to under root of 41. इथे लक्षात. So 5 plus 6 is 11 carry 1. 2 plus 2 is 4. So it is equal to under root of 41. So लक्षात आलं this is mod of z. So modulus or absolute of complex number is obtained as under root of a square plus b square. Then we go to the next point, dividend. या ठिकाणी आपण बघितलं असेल आपण शाळेपासून आपण डिव्हिजन परफॉर्म करतो. भागाकार डिव्हिजन आपण शाळेपासून या ठिकाणी परफॉर्म करतो. म्हणजे डिव्हिजनची जर साइन आपण या ठिकाणी बघितली है ना. डिव्हिजनची साइन आपण जर बघितली या ठिकाणी असणार आहे बघा डिव्हिडंड है ना. दिस इज डिव्हिडंड. या ठिकाणी असणार आहे डिवायझर है ना. या ठिकाणी असणार आहे डिवायझर. इथे असणार आहे कोशंट आणि ऑपरेट केल्यानंतर या ठिकाणी असणार आहे रिमाइंडर. इथे लक्षात. तर ह्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टीमध्ये रिलेशन या ठिकाणी एखादं कसं फाइंड करणार बघा. तर डिव्हिडंड इज ऑलवेज इक्वल टू डिवायझर इनटू कोशंट प्लस रिमाइंडर. डिवायझर इनटू कोशंट प्लस रिमाइंडर. आपण या ठिकाणी प्रॅक्टिकल छोटस एक्झाम्पल घेऊया बघा. 15 ला आपण या ठिकाणी 2 ने डिवाइड करतो बघा. लक्षात आलं. 2 7 जा 14, 2 7 जा 14
सो 5 minus 4 is 1, म्हणजे 15 minus 14 is 1. सो या ठिकाणी लक्षात आलं बघा, या इक्वेशन मध्ये जर आपण टाकण्याचा प्रयत्न केला, डिव्हिडंड इज 15 इज इक्वल टू डिवायझर इज 2 इंटू कोशंट इज 7 आणि प्लस रिमाइंडर इज 1. सो लक्षात आलं बघा, 2 7 14 आणि 14 प्लस 1 इज इक्वल टू 15. सो लक्षात आलं, या ठिकाणी बघा डिव्हिडंड 15 आपल्याला भेटलेला आहे. आपण त्या इक्वेशन मध्ये व्हॅल्यूज पुट अप केलेल्या आहे, म्हणजे कन्फर्म झालेलं आहे दिस इक्वेशन इज 100% करेक्ट. म्हणून ती इक्वेशन आपल्याला या ठिकाणी पाठ करायची आहे. डिव्हिडंड इज इक्वल टू डिवायझर इंटू कोशंट प्लस रिमाइंडर. इथे लक्षात. त्यानंतर आपण पुढच्या पॉइंट कडे चाललो बघा. इफ झेड डॅश is equal to x plus yi, z dash is equal to x plus yi is additive inverse. शब्द काय वापरला गेला बघा, additive inverse of z is equal to a plus bi. additive inverse जर शब्द वापरलेला आहे तर त्यांचा कॉम्प्लेक्स नंबर आणि additive inverse of complex number त्यांचे addition is always equal to 0. is always equal to 0. हा स्टँडर्ड फॉर्म्युला आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे, है ना. तर जर या ठिकाणी लक्षात घ्या, z is equal to a plus bi is any complex number and its additive inverse is given z dash is equal to x plus yi, then we should get the standard result as addition of the given complex number and its additive inverse should be equal to 0, and z plus z dash must be equal to 0. Then we go to point number 13 to find the square root of a complex number, है ना. सो आपल्याला कॉम्प्लेक्स नंबर जर दिलेला आहे बघा a plus bi, है ना. a plus bi z is equal to जर a plus bi हा कॉम्प्लेक्स नंबर दिलेला आहे, तर त्याचा स्क्वेअर रूट फाइंड करण्यासाठी आपल्याला कन्सिडर करावं लागेल, है ना. या ठिकाणी वी हॅव टू कन्सिडर स्क्वेअर रूट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर, है ना. या ठिकाणी आपल्याला स्क्वेअर रूट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर आपण कन्सिडर करणार आहे a plus bi. म्हणजे या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल अंडर रूट ऑफ कॉम्प्लेक्स नंबर इज इक्वल टू a plus bi. त्यानंतर आपण या ठिकाणी स्क्वेअरिंग करतो बघा, स्क्वेअरिंग बोथ साइड्स. दोन्ही साइडला स्क्वेअरिंग केलं तर काय लक्षात आलं, दोन्ही साइडला स्क्वेअरिंग केल्यानंतर लक्षात आलं अंडर रूट ऑफ x प्लस yi चं स्क्वेअर येणार, इट विल x प्लस yi इज इक्वल टू या ठिकाणी काय होणार बघा a प्लस bi ब्रॅकेट स्क्वेअर. लक्षात आलं. आफ्टर ओपनिंग द ब्रॅकेट ऑफ बाय युजिंग a प्लस b फॉर्म्युला, a प्लस b ब्रॅकेट स्क्वेअर, इट विल बी a स्क्वेअर प्लस 2abi आणि प्लस b स्क्वेअर i स्क्वेअर. सो या ठिकाणी लक्षात आलं बघा a स्क्वेअर प्लस 2abi आणि व्हॅल्यू ऑफ i स्क्वेअर इज -1, सो इट इज इक्वल टू मायनस b स्क्वेअर. सो लक्षात आलं बघा a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर प्लस 2abi. लक्षात येत असेल तुमच्या बघा या ठिकाणी x प्लस yi आहे. बाय इक्विलिटी ऑफ कॉम्प्लेक्स नंबर व्हाट वी गेट the real part must be equal, so we get a square minus b square is equal to real part of given complex number. and या ठिकाणी बघा 2ab is equal to y, 2ab is equal to y. येते लक्षात. यावरून आपण काय करायचं बघा, यावरून आपण या ठिकाणी b ची व्हॅल्यू फाइंड करणार आणि ही b ची व्हॅल्यू जी आपण आपल्याला भेटणार आहे ती b ची व्हॅल्यू आपण ह्या इक्वेशन मध्ये पुट करणार, म्हणजे आपल्याला व्हॅल्यू ऑफ a भेटणार आहे. that value of a will be plus or minus k, that value of a will be plus or minus k. Then we are going to put this value of a plus or minus k in the equation of b, and again we are going to get plus or minus p as the value of b, and then we are going to put this value in this equation. The value of a and b जर आपण ह्या फॉर्मॅट मध्ये टाकलं तर कॉम्प्लेक्स नंबर will be plus or minus k प्लस पी आय, है ना. या ठिकाणी के आणि पी हे नंबर असणार आहे. मी या ठिकाणी प्रॅक्टिकली ज्यावेळेस आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करतोय तर कसं सॉल्व्ह होणार आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो लेट्स गो टू द नेक्स्ट पॉइंट, दॅट इज पॉइंट नंबर 14, पोलर फॉर्म ऑफ कॉम्प्लेक्स नंबर. या ठिकाणी बघा इफ झेड इज इक्वल टू a प्लस b, if z is equal to a plus bi, if z is equal to a plus bi is any complex number, then p into bracket xy is equal to p into bracket a comma b, and a real part आणि imaginary part चे रियल नंबर या ठिकाणी घेतलेला आहे. where r is equal to under root of, या ठिकाणी बघा एका फिगरच्या माध्यमातून आपण या ठिकाणी समजून घेऊया बघा. जर या ठिकाणी आपल्याला z is equal to, है ना, z is equal to काय दिलेला आहे x plus yi.
सो लक्षात आलं दिस पॉइंट P इज इक्वल टू काय आहे x, y. सो P इज इक्वल टू x, y आहे म्हणजे लक्षात आलं दिस पॉइंटचा x ऍक्सिस पासून अंतर असणार आहे y आणि त्याचा y ऍक्सिस पासून अंतर असणार आहे x. and if we consider this as r and angle जर कन्सिडर केला थीटा तर या ठिकाणी लक्षात आलं असेल तुमच्या we get value of r is under root of a square plus b square by using Pythagoras theorem ते या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्यानंतर हा जो पॉइंट आहे आपल्याला माहिती आहे कार्टेशियन कोऑर्डिनेट मध्ये टाकलं the value of p, value of x becomes r cos theta and value of y becomes r sin theta है ना. या ठिकाणी हा पॉइंट आपण ट्रिग्नोमेट्री 1 चॅप्टर मध्ये पण बघितलेला आहे 11 स्टँडर्डला है ना. तर या ठिकाणी p into bracket x, y is given as p into bracket r cos theta, r sin theta. So what does this implies? This implies that value of x is always equal to r cos theta and value of y is always equal to r sin theta. इथे लक्षात या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल जर आपल्याला r ची व्हॅल्यू माहित आहे जर आपल्याला cos theta आणि sin theta जर माहित असेल तर बघा the polar form of z is given as r into bracket cos theta plus sin theta I. r into bracket cos theta plus sin theta I. This is polar form. And what is exponential form? Exponential form is given as z is equal to e raised to theta I or I theta. E raised to I theta is exponential form. या ठिकाणी आपल्याला व्हॅल्यू ऑफ थीटा आपल्याला माहित पाहिजे व्हॅल्यू ऑफ आर आपल्याला या ठिकाणी माहित पाहिजे. इथे लक्षात या दोन गोष्टी जर आपण या ठिकाणी फाइंड केल्या तर आपल्याला या ठिकाणी पोलर फॉर्म आणि एक्सपोनेन्शियल फॉर्म आपण या ठिकाणी फाइंड करू शकतो. लेट्स गो टू द नेक्स्ट पॉइंट. त्यामध्ये एम्प्लिट्यूड और आर्ग्युमेंट ऑफ झेड इज गिवन एज. या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या बघा आपण जर या ठिकाणी क्वाड्रंट्स आपण ड्रॉ केले है ना तर फर्स्ट क्वाड्रंट मध्ये है ना फर्स्ट क्वाड्रंट मध्ये जो पॉइंट असतो दॅट पॉइंट इज ऑलवेज प्लस प्लस पॉझिटिव्ह प्लस प्लस है ना. प्लस प्लस म्हटल्यावर काय x is greater than 0 and y is greater than 0 that is plus plus. Then the argument of z in this first quadrant is denoted by theta is given as theta equal to tan inverse of b upon a है ना. दोन्ही पॉझिटिव्ह असल्यामुळे ते फक्त ब्रॅकेट येतं. पण ज्यावेळेस हा सेकंड क्वाड्रंट मध्ये जाणार त्यावेळेस पॉइंट लक्षात आलं इट इज मायनस प्लस है ना. मायनस प्लस असेल तर त्यावेळेस आर्ग्युमेंट काय असणार आहे पाय दॅट इज 180 मायनस tan inverse of mod of b upon a. tan inverse of mod of b upon a. इथे लक्षात ज्यावेळेस अँगल हा थर्ड क्वाड्रंट मध्ये असणार आहे तर या ठिकाणी आर्ग्युमेंट ऑफ झेड दोन्ही निगेटिव्ह असणार आहे. दोन्ही निगेटिव्ह म्हणजे काय x कोऑर्डिनेट इज निगेटिव्ह y कोऑर्डिनेट इज निगेटिव्ह. देन वी गेट थीटा ऍज अ tan inverse of mod of b upon a, mod of b upon a आणि मायनस पाय. That is the argument of z in third quadrant. इथे लक्षात आणि या ठिकाणी जर x कोऑर्डिनेट पॉझिटिव्ह आणि y कोऑर्डिनेट निगेटिव्ह असेल तर that point lies in fourth quadrant आणि fourth quadrant मध्ये argument of z or amplitude is given as minus tan inverse of mod of b upon a है ना. minus tan inverse of mod of b upon a. या पद्धतीने आपण argument of z or amplitude of z आपण या ठिकाणी फाइंड करत असतो है ना. त्यासाठी कोणत्या क्वाड्रंट मध्ये है ना पहिले आपण चेक करणार p इंटू ब्रॅकेट a कॉमा b पॉइंट कोणत्या क्वाड्रंट मध्ये लागणार आणि पॉइंट कोणते असणार आहे p इंटू ब्रॅकेट है ना. झेड वरनं आपण फाइंड करणार रिअल पार्ट a आणि इमेजिनरी पार्ट b. सो p इंटू ब्रॅकेट a कॉमा b हा पॉइंट आपण बघणार कोणत्या क्वाड्रंट मध्ये आहे आणि त्या हिशोबाने आपल्याला या ठिकाणी आर्ग्युमेंट आपल्याला फाइंड करायचं आहे. त्यानंतर आपण बघतो या ठिकाणी बघा नेक्स्ट कन्सेप्ट इज कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी. कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी. कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी म्हटल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल बघा ओमेगा जर आपण कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटी बघितलं तर ओमेगा इज इक्वल टू क्यूब रूट ऑफ युनिटी म्हणजे 1. दोन्ही साइडला क्यूब जर घेतलं तर लक्षात आलं ओमेगा क्यूब इज इक्वल टू 1. या ठिकाणी आपल्याकडे फॉर्म्युला आहे जर ओमेगा क्यूब आणि तो 1 जर -1 इकडे घेतला तर a क्यूब मायनस b क्यूब चा फॉर्म्युला आहे आणि a क्यूब मायनस b क्यूब चा फॉर्म्युला काय आहे ओमेगा -1 और 1 प्लस ओमेगा स्क्वेअर it is equal to 0. What does this implies? This implies that either 1 plus omega square is equal to 0 or 1 plus omega is equal to 0. त्यानंतर ही जी इक्वेशन आलेली आहे ना याला या माध्यमातून आपण तीन वेगवेगळे व्हॅल्यूज फाइंड करू शकतो. बघा 1 plus omega is equal to minus omega square, 1 plus omega square is equal to minus omega. इथे लक्षात आणि ओमेगा प्लस ओमेगा स्क्वेअर
इज इक्वल टू -1. अशा प्रकारे वेगवेगळ्या व्हॅल्यूज आपल्याला या ठिकाणी येणार आहेत आणि ह्या वेगवेगळ्या व्हॅल्यूज आपल्याला वेगवेगळे इक्वेशन्स आपल्याला या ठिकाणी वेगवेगळे फॉर्म्युले आपल्याला भेटत आहेत आणि हे फॉर्म्युले आपण या ठिकाणी कॉम्प्लेक्स क्यूब रूट ऑफ युनिटीचा पार्ट फाइंड करण्यासाठी आपण यूज करणार आहोत. देन वी गो टू द नेक्स्ट कन्सेप्ट. आणि या ठिकाणी मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असेल काही अशा प्रकारे आपला थेअरीचा पार्ट या ठिकाणी संपलेला आहे. थेअरीचा पार्ट म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. पण आता आपण या ठिकाणी आपला थेअरीचा पार्ट आपल्या या ठिकाणी समजलेला आहे. हा पार्ट तुम्ही पुन्हा एकदा व्यवस्थित समजून घ्या, नोटबुक मध्ये व्यवस्थित लिहून घ्या. हे इम्पॉर्टंट पॉइंट्स आहेत. जितके तुम्ही नोटबुक मध्ये प्रॉपरली या ठिकाणी लिहून घेणार, जसं जसं मी एक्सप्लेन केलं आहे तसं तसं जर तुम्ही नोटबुक मध्ये लिहून घेतलं तर या ठिकाणी मल्टिपल चॉईस क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी खूप सोपं होणार आहे. तर मित्रांनो मल्टिपल चॉईस क्वेश्चन आपण या ठिकाणी पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तोपर्यंत मी इनामदार सराज या ठिकाणी तुमची रजा घेतो. धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच.